तुम्ही ज्यांना ज्या कारणासाठी निवडता त्या लोकप्रतिनिधींनी सतत तुमची आणि तुम्हाला भेडसावणाऱ्या समस्यांची जाण ठेवणं आवश्यक असतं। याबाबत कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातील जनता प्रचंड भाग्यवान आहे। या वाक्याची प्रचिती आमदार निलेश राणे यांनी पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच आठवड्यात पुन्हा एकदा जाणवून दिली। आतापर्यंतच्या तिन्ही अधिवेशनात थेट प्रत्यक्ष प्रश्न विचारण्याचा आणि लोकांसाठी त्या त्या विभागाच्या मंत्री महोदयांकडून प्रत्यक्ष उत्तर उपलब्ध करून देण्याचा निलेशजींचा स्कोर दिवसेंदिवस कुडाळ मालवणसह संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण ठरतो। नमस्कार, मी साईनाथ गावकर कोकणशाही प्रस्तुत साईच्या चावडीवर आपणा सर्वांचं स्वागत करतो। सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनाचा पहिला आठवडा संपता कोकणानं आता मागायचं बंद करायचं का असा जहरी सवाल विचारत राज्याच्या अर्थव्यवस्थेला आणि प्रशासन यंत्रणेला थेट सवाल विचारून कोकणासाठी भांडणारा आमदार कुडाळ मालवण मतदारसंघातून विधानसभेत 10 वर्षांनी परत आलाय, याची जाणीव करून दिली। अगदी मे जूनच्या सुरुवातीला पावसानं विद्युत यंत्रणेची लखतर चव्हाट्यावरती मांडली होती। हाच धागा पकडत मालवण सारख्या पर्यटन स्थळी 4 दिवस लाईट नसते, आम्हाला सहन करायची सवय लागले, हाच आमचा गुन्हा आहे का असा प्रश्न विचारत आमदार निलेश राणेंनी पूर्ण सभागृहाला वस्तुस्थितीची जाणीव करून दिली। आमदार निलेश राणे यांनी त्या अगोदर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैद्यकीय यंत्रणेचा पोस्टमार्टम करत केवळ प्रशासन म्हणून गप्प असलेल्या प्रत्येकाला अंतर्मुख केलंय। पावसाळी अधिवेशन 2025 मध्ये आमदार निलेश राणे यांनी सभागृहात ज्या ठाम शब्दात सिंधुदुर्गच्या आरोग्य यंत्रणेची विदारक परिस्थिती उघड केली आहे ती खरोखरच अस्वस्थ करणारी आहे। कोकणातील हिरव्या निसर्गरम्य परिसरात शाश्वत वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्यात हा स्थानिक जनतेचा मूलभूत अधिकार आहे। मात्र वास्तव त्याच्या नेमकं उलट दिसतंय। सिंधुदुर्गातील आरोग्य विभागात 50% अधिक जागा रिक्त असल्याचं वास्तव आहे। नवीन नियुक्त्या होत नाहीत, उपलब्ध कर्मचारी वेतन वाढ व कामाच्या असंतोषामुळे स्थलांतरित होत आहेत। परिणामी शेवटी झळ पोचते ती सामान्य नागरिकांपर्यंत। आमदार निलेश राणे यांनी सभागृहात स्पष्ट सांगितलं की जिल्ह्यातील लोकांना आपल्याच राज्यात उपचारासाठी मुंबई किंवा गोव्यात धाव घ्यावी लागते। ही खरी तर यशस्वी योजनांच्या अपयशाची पावती आहे। फक्त योजनांची घोषणा आणि कागदोपत्री आकडेवारी नको, प्रत्यक्षात डॉक्टर, उपकरणं आणि औषधं वेळेवर उपलब्ध होणं हीच खरी गरज आहे। सिंधुदुर्गच्या जिल्हा रुग्णालयात आवश्यक तज्ञ डॉक्टरांची कमतरता दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे। सोनोग्राफी, एक्सरे, रक्त तपासणी मशीन, ICU अशा अत्यावश्यक सेवा वारंवार बंद पडत आहेत। रुग्णालयात येणाऱ्या सामान्य माणसाला साध्या औषधांसाठी सुद्धा खासगी मेडिकलकडे धाव घ्यावी लागते। तालुक्यांच्या ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र केवळ इमारतींच्या पातळीवर उभी आहेत, परंतु डॉक्टर, परिचारिका आणि तांत्रिक कर्मचाऱ्यांची टंचाई त्यांना फक्त नावापुरती ठेवते। रुग्णांना 50 ते 60 किलोमीटर अंतर पार करून जिल्हा रुग्णालयात जावं लागतं, तेथही पुन्हा असुविधाच। त्यामुळेच अनेक वेळा खासगी दवाखान्यातील अव्वाच्या सव्वा बिलांवर सामान्य लोकांची गळचिपी होते। आधुनिक साधन सामग्रीचा पुरवठा होत नसल्यानं शस्त्रक्रिया, तपासण्या वेळेत होत नाहीये ही वास्तविकता आहे। औषधांचा साठा कमी पडतोय, त्यामुळे रुग्णांना बाहेरून महागड्या औषधांची खरेदी करावी लागते। ही बाब ग्रामीण आणि गरीब लोकांसाठी फार मोठी आर्थिक झळ ठरते। यानंतर निलेश राणे यांनी मांडलेला दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्युत यंत्रणेचा गलथान कारभार। निलेश राणे यांनी सिंधुदुर्गच्या विजेच्या प्रश्नावर जो मुद्दा ठामपणे मांडलाय तो खरोखरच कोकणातील वास्तवाचा आरसा आहे। कोकण म्हणजे निसर्ग, समुद्र किनारे, आंबा काजूच्या बागा आणि आता हळूहळू पर्यटनाचं वाढतं आकर्षण ठरतंय। पण याच कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला 2025 मध्येही वीज खंडित होणं ही शर्मेची नाहीये का? निलेश राणे यांनी आपल्या भाषणात ज्या ठाम शब्दात हे वास्तव मांडलं, हे वास्तव म्हणजे खरं तर प्रत्येक घराघरातला संताप आहे।
सिंधुदुर्गात पावसाळ्यात वीज जाईल हे आता सगळ्यांनाच माहिती आहे, पण उन्हाळ्यातही आठवड्यातून 3-3, 4-4 वेळा लाईट गायब, हे कसलं नियोजन आहे? उद्योग, शेतकरी, मत्स्य व्यवसाय, कोल्ड स्टोरेज काही शाश्वत नाहीये, कारण वीजच शाश्वत नाहीये. विजेची वायर तुटली, खांब पडला, ट्रान्सफॉर्मर जळला तर तातडीनं दुरुस्ती करायला कर्मचारी आहेतच. निलेश राणे म्हणतात तसं एका लाईनमनला 5-5 गावांचा ताबा आहे. सुट्टी, पगार वेळेवर नाही, साधनं नाहीत, मग या माणसाने करायचं काय? गावागावात वीजच नाही, लाईनमन नाहीत, उपकरणं नाहीत. हा सवाल राजकारणाचा नाहीये, हा प्रत्येक सिंधुदुर्ग वासियांचा प्रश्न आहे. निलेश राणे यांचा प्रत्येक शब्द हा जिल्हावासियांची सल आहे. आम्ही इतरांसारखे प्रश्न नाही मांडत, काय करायला हवंय ते सांगतो. जुन्या खांबांची व वायरिंगची दुरुस्ती तातडीनं व्हावी. लाईनमन, टेक्निकल कर्मचारी यांच्या जागा तातडीनं भराव्या. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा प्रकल्पांना प्रत्यक्षात चालना मिळावी. ग्रामस्थांनीही या प्रश्नावर आवाज उठवावा. सरते शेवटी मला वाटतंय आज अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात जो सिंधुदुर्ग दिसलाय तो आमदार निलेश राणेंच्या माध्यमातून. कुडाळ मालवण मतदारसंघातून विधानसभेत जे चित्र आज दिसतंय तसंच विद्यमान खासदार नारायण राणे आमदार म्हणून विधानसभेत असताना दिसायचं. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून मागील 10 वर्ष राणे विधानसभेत नसल्यानं या मतदारसंघाचं जे नुकसान झालंय ते अधोरेखित करण्यासारखं आहे आणि कधी भरून न निघणार आहे. असं जरी असलं तरी 10 वर्षाचा बॅकलॉग पुरेपूर भरून काढण्याचं काम आमदार निलेश राणे करतायत. आमदार निलेश राणे यांची चमकदार कामगिरी ही आज मतदारसंघासहितच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रगतीची ओळख बनणार आहे एवढं निश्चित आहे आणि ती भविष्यातही अशीच वाढत जाईल. तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर इथं स्वल्प विराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.